मंद्रुप वांगी रस्त्याचा काम होतोय निकृष्ट दर्जाचा। नागरिक व शेतकरी संताप। दक्षिण सोलापूर येथील मंद्रुप हिंदू स्मशानभूमी जवळून जाणारा वांगी रस्त्याचे काम चालू असून त्यामध्ये खडीचा व मुरुमचा वापर कमी प्रमाणात करत आहेत। त्यामुळे पावसाळ्यात रस्ता खराब होण्याची भीती नागरिकांमध्ये होत आहे। एक तरी कामे होत नाहीत, झाले तर काम दर्जेदार होत नाही। यामुळे चांगल्या दर्जाचे काम ठेकेदारांनी करायला हवे, असे मत मौलाना आझाद सामाजिक संघटनेचे अध्यक्ष सिकंदर आवटे यांनी व्यक्त केले। क्या मुरुम अच्छा नहीं, क्या नहीं, फिर वो मुरुम तो अच्छा होना क्या नको? हाँ, मुरुम अच्छा होना तो, मुरुम अच्छा रहे तो क्या नहीं होता, वो सब मट्टी चाहिए। देखो ठीक है, और जैसे नेशनल गुरुद्वारा का काम चल रहा है।